आज जनतेने ते स्वप्न पूर्ण केलं. चांदोबा मिळणार नाही असं त्यांचं एक सावंतवाडीचा चांदोबा मिळणार नाही. चांदोबाचा अर्थ तर तुम्हीच सांगा. आता आम्हाला संजू बाबा मिळालेला आहे. संजूचं नाव तुम्ही बदललं असेल तर माहीत नाही. आणि या पूर्ण विजयाच्या नंतर आम्ही आमचे जे काय प्रतिस्पर्धी उमेदवार होते त्याच्यामध्ये गोरेगावकर मॅडम पण आहेत. सगळ्यांचा अनुभव आणि सगळ्यांचं सहकार्य घेऊन चालू. कारण त्या पण नगराध्यक्ष काही काळ राहिलेले आहेत, नगरसेवक राहिलेले आहेत. आणि त्यासाठी प्रशासन चालवत असताना, शहराचा विकास करत असताना सगळ्यांना एकत्र घेऊन चालू. चांदोबा माहीत नाही पण संजू बाबा मात्र सावंतवाडीकरांना मिळाला. अखेर छोटा राणेच केसरकरांना भारी पडला असा टोला आमदार नितेश राणे यांनी आज येथे आयोजित पत्रकार परिषदेत लगावला. ते त्यांच्या पक्षाच्या नेतृत्वाने त्यांच्यावर विश्वास दाखवला नाही. जनतेने या मॅडम नाही या जनतेने विश्वास दाखवला नाही. जनतेने त्यांच्यावर विश्वास म्हणजे त्यांच्या पक्षाने त्यांच्यावर विश्वास दाखवला नाही. फार मोठं अपयश आहे. गेली 2014 ते 19 मध्ये त्यांनी काय जनतेसाठी केलं, कोकणाच्या जनतेने ज्या पद्धतीने इकडच्या दोन्ही आमदारांनी त्यांच्या खासदारांनी फसवलं याची नोंद त्यांच्या पक्षप्रमुखांनी कदाचित घेतली असेल. म्हणून ह्यापुढे कुठल्याही मोठ्या वर्गांना आमच्यावर आरोप करण्यापेक्षा थोडं आत्मपरीक्षण केलं तर निश्चित पद्धतीने त्यांच्या स्वतःच्या भविष्यासाठी बरं होईल. मुद्द्यांवर निवडणूक लढवली आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात आम्ही सर्वांच्या सहकार्याच्या मदतीने शहराचा विकास करण्यासाठी प्रयत्न करू. आरोप प्रत्यारोपांचे राजकारण इथेच संपले आहे. राणेंच्या फायली उघडून विकास होणार नाही असाही चिमटा श्री केसरकर यांचे नाव न घेता श्री राणे यांनी काढला. संजू परब यांचा नगराध्यक्षपदी विजय झाल्यानंतर येथील नगरपालिकेत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. माजी पालकमंत्री दीपक केसरकर यांनी नारायण राणे यांचे गेले अनेक वर्ष सावंतवाडी ताब्यात घेण्याचे स्वप्न आहे. तो त्यांचा बालहट्ट आहे, परंतु सावंतवाडीचा चांदोबा त्यांना मिळणार नाही अशी टीका केली होती. यावर बोलताना श्री राणेंनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. आणि जनतेचा संवाद हा माझ्यासाठी फार महत्त्वाचा आहे. आपण निवडणूक कशासाठी लढवतो हे कधी कधी मोठ्यातले मोठे नेते विसरतात. आता तुम्ही निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने पाहिलं असेल ते आमचे जटार साहेब असतील, राणे साहेब असतील, मी स्वतः असेल, आम्ही सगळे विकासाच्या मुद्द्यावर बोलतो. जटार साहेबांनी 100 कोटी देणार हा मुद्दा मांडला. राणे साहेबांनी ज्या ज्या वॉर्डामध्ये काम झालं नाही त्याबद्दल चर्चा केली. मी स्वतः असेल, तेली साहेब असेल, आम्ही इकडल्या जे काही प्रश्न सुटलेले नाही आहेत, प्रलंबित सुटले त्याबद्दल आम्ही चर्चा करत होतो. आमच्या पत्रकार परिषदा आमचे मुद्दे आणि समोरून येणारे आरोप प्रत्यारोप ह्याच्यात तुम्ही तुलना केली पाहिजे. समोर आमच्यावर वैयक्तिक आरोप प्रत्यारोप होत होते, राणेंवर आरोप प्रत्यारोप होत होते. हे शेवटी नगरपंचायतची निवडणूक आहे, नगराध्यक्ष आपल्याला तिथे निवडायचं आहे. इथे वैयक्तिक हिशोब चुकता करण्यासाठी कुठली निवडणूक नव्हती. राणेंची आम्ही फाईल उघडू, राणेंचे जुने प्रकरण करू, शेवटी ह्याच्यानी सावंतवाडी शहराचे विकास मुद्दे सुटणार आहेत का? आता ह्या सावंतवाडीच्या शहराच्या निवडणुकीच्या निमित्ताने दहशतवाद हा पूर्ण विषय आता संपलेला आहे. आज पूर्ण निवडणुकीमध्ये कुठलीही गालबोट लागले नाही, कुठलेही चुकीचे प्रकार कुठे घडलेले नाही. आता ह्याच्या पुढे कोणीही दहशतवादाचा विषय काढूच नाही ना. जेव्हा कणकोलीमध्ये व्हायचे तेव्हा तिकडची आमची शहराची बदनामी करायची. आज सावंतवाडीमध्ये असताना वारंवार असे मुद्दे काढून शेवटी तुम्ही दहशतवादाचा मुद्दा काढून इकडच्या येणाऱ्या पर्यटकांना तुम्ही थांबवता. इकडच्या बाजारपेठावर त्याच्या पद्धतीचा प्रभाव पडतो. म्हणून ह्यापुढे अशा कुठलेही विषय इथे काढता कामा नये. आमची इच्छा आहे की ह्या पुढचा प्रवास आणि कुठलेही निवडणुका चला आपण विकासावर चर्चा करू, विकासावर भांडू. मी आज एक थिएटर बांधलंय, तुम्ही 2 बांधा. तिथे मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल जे आतापर्यंत घडलं नव्हतं ते तुम्ही सुरू करून दाखवा. विकासावर चर्चा करून विकासावर लढू ना. आणि आम्ही विकासाचा मुद्दा धरून चाललो असल्यामुळे मला असं वाटतं जनतेने आम्हाला प्रतिसाद दिला आणि आज ही ऐतिहासिक निवडणूक आम्ही जिंकले. तिकडची घेते आहे म्हणून ह्या निमित्ताने जनतेने जे मला प्रतिसाद दिला आहे, मला विश्वास माझ्यावर दाखवला आहे. मी माझ्या सगळ्या नगरसेवकांना, नगराध्यक्षांना काम कसं करून घेतो हे तुम्ही पाहाल आता पुढे. मी सोडणार नाही या लोकांना कोणाला. विजय मिळवायच्या निमित्ताने इथे येत नाहीये. आता जसं ह्यांनी आमच्या सहकार्यांनी सांगितलेलं माझ्या 8 नगरसेवक आणि माझा नगराध्यक्ष काम कसा करतो
ह्याच्यावर माझा CCTV कॅमेरा लागलेला आहे. एक समजून घ्या, हे एवढं सोपं नव्हतं. आम्ही सगळ्या जणांनी दिवस रात्र एक करून, प्रत्येक कार्यकर्त्यांनी दिवस रात्र मेहनत करून ही खुर्ची आम्ही मिळवलेली आहे. जनतेचा विश्वास मिळवलेला आहे. आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याला ह्या नगरपंचायतमध्ये मान सन्मान मिळालाच पाहिजे, कार्यकर्त्यांची कामं झालीच पाहिजे आणि शहराचा विकास झालाच पाहिजे. ह्याच्यावर ह्या पुढे माझी, तेली साहेबांची आणि सगळ्यांची बारकाईने लक्ष असेल. मी जनतेला सांगितलेलं प्रत्येक 3 महिन्यामध्ये मी त्यांना आढावा देईन. श्री राणे पुढे म्हणाले, संजू परब यांचा विजय हे येथील सर्व भाजप कार्यकर्त्यांचे यश आहे. त्यामुळे येथील जनतेला दाखवलेली विकासाची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी आपल्या सर्व नगरसेवकांसह नगराध्यक्षपदी विराजमान झालेल्या श्री परब यांना प्रयत्न करायचे आहे. त्यासाठी त्यांनी मेहनत घेणे गरजेचे आहे आणि असे न झाल्यास प्रसंगी मी त्यांचे कान पकडून ही विकास कामे करून घेईन, असा विश्वासही श्री राणे यांनी यावेळी दिला. ते पुढे म्हणाले, ही निवडणूक आम्ही विकासाच्या मुद्द्यांवर लढवली आहे. येथील अपूर्ण प्रकल्प, त्याचबरोबर सावंतवाडीकरांना मनोरंजनाची साधने आम्ही आता उपलब्ध करून देणार आहोत. पहिला चित्रपट सावंतवाडी शहरामध्ये त्याच्यामध्ये काय कार्य नाही हे लक्षात घ्या. कारण का शेवटी ज्या नेत्यांचे आम्ही कार्यकर्ते आहोत, त्या नेत्यांनी आम्हाला शब्द पुरा करणं असे संस्कारच आमच्यामध्ये टाकलेले आहेत. राणे साहेबांनी कधीही दिलेला शब्द न पाळला हे उदाहरण आज उभ्या महाराष्ट्रामध्ये नाही. आणि त्या नेत्याची प्रेरणा घेऊन आम्ही आज महाराष्ट्रामध्ये आम्ही राजकारणामध्ये वावरतोय. म्हणून दिलेला शब्द हा निश्चित पद्धतीने पाळणार, एवढा मी विश्वास करतो. साहेबांचा पण पहिला फोन आमच्या संजू परबला आला पाहिजे, कारण त्यांच्या शहराचा नगराध्यक्ष आहे. आमच्या मोदी साहेबांकडून काही शिकलं पाहिजे. जेव्हा झारखंडचा मुख्यमंत्री झाला तेव्हा पहिला फोन मोदी साहेबांना त्यांनी केला. जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाला तेव्हा मोदी साहेबांनी त्यांना फोन करून त्यांचं अभिनंदन केलं. शेवटी राज्यकर्त्यांनी अशा मनाचा मोठेपणा दाखवायचा असतो आणि त्याबद्दल अभिनंदनच करायचं असतं. भारतीय जनता पक्षाच्या आमचा उमेदवार संजू परब यांना विजय करून आम्हाला सगळ्यांना एक संदेश ह्या निमित्ताने दिलेला आहे. प्रचाराच्या निमित्ताने आम्ही सगळेजण जनतेला आवाहन करत होतो, जनतेला विनंती करत होतो की ह्या शहराचा चेहरा बदलण्यासाठी आम्हाला एक संधी त्यांनी द्यावी. मी स्वतः आवाहन केलं होतं की मला 730 दिवस आम्हाला सगळ्यांना या पुढच्या 2 वर्षासाठी जनतेने इथे परिवर्तन करण्यासाठी आम्हाला एक संधी द्यावी. आज निकाल आल्यानंतर मी जनतेचा आभार मानेन आणि त्याचबरोबर जनतेला हेही सांगेन की आपण जो आम्हाला संदेश दिलाय तो आमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. या पुढचा प्रत्येक दिवस आम्ही जो शब्द आपल्याला दिलेला होता, जे प्रश्न सावंतवाडीच्या शहरामध्ये मी अनुभवलेले होते, वर्षानुवर्ष जे प्रलंबित होते, मनोरंजनाची साधनं इथे कुठल्याही प्रकारची नव्हती. म्हणून 1 मे 2020 साली आपला हक्काचा सिनेमा आता सावंतवाडीकरांना निश्चित पद्धतीने भेटेल. हा जो आजचा विजय आहे तो सन्मान्य राणे साहेब, सन्मान्य रवी चव्हाण साहेब, भारतीय जनता पक्षाचे आमचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रमोद जटारजी, सन्मान्य राजेश तेलीजी, सन्मान्य अतुल काळशेकरजी, महेश सारंग आणि आमचे सुधन बांदिवडेकर, त्याचबरोबर आमच्या भारतीय जनता पक्षाचा तळागाळातला आणि शेवटचा प्रत्येक कार्यकर्ता ज्यांनी स्वप्न पाहिलं होतं की ह्या नगरपंचायतमध्ये भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष एक दिवस आम्ही बसवणार, तो आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे आज हे शक्य झालेलं आहे. संजू परब यांनी जी सन्मान्य राणे साहेब आणि सन्मान्य निलेश राणे साहेबांवर जी काही निष्ठा वर्षानुवर्ष दाखवली, त्याच निष्ठेचं फळ आज त्यांना मिळालेलं आहे. निलेश राणेंना, माझ्या मोठ्या भावाला मी ह्या निमित्ताने नवीन वर्षाचं एक गिफ्ट दिलेलं आहे. मला विश्वास निश्चित पद्धतीने आवडेल. या पुढची गौरदौड आज जो काय हा निकाल आपल्या तळकोकणामध्ये लागलेला आहे, एका बाजूला महाविकास आघाडीचा मंत्रिमंडळाचा विस्तार होतो आहे
आणि दुसऱ्या बाजूला तळ कोकणामध्ये भारतीय जनता पक्षाला जनतेने स्वीकारलेला आहे, मोठ्या मताधिक्याने आमच्या हक्काचा नगराध्यक्ष निवडून दिलेला आहे। हा एक संदेश महाराष्ट्राच्या जनतेने तळ कोकणाच्या माध्यमातून या सरकारकडे देण्याचा प्रयत्न केला आहे की तुम्ही जे हे फसवून सरकार बनवलेलं आहे त्याला आम्ही स्वीकारलेला नाही आहे आणि हा तळ कोकणाचा निकाल याचा पुढे महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये आम्ही निश्चित पद्धतीने भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून पोहोचू असा हा संदेश या निमित्ताने दिलेला आहे। आणि आजचा हा विजय हा माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांचा, माझ्या सहकाऱ्यांचा विजय आहे। यासाठी मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो। या विजयाच्या निमित्ताने जे काय आरोप प्रत्यारोप झाले ते निवडणुकीच्या पुढचेच होते। या पुढेचा प्रवास आम्ही सगळ्यांना घेऊन चालू, एकत्र घेऊन चालू। या शहराचा अनुभव, या शहराबद्दलचा अनुभव दीपक केसरकरजींना पण आहे। मी जसं सांगितलं होतं त्यांचाही अनुभवाचा फायदा आम्ही ही नगरपंचायत चालवताना निश्चित पद्धतीने घेऊ। कुठलाही जो काही धनशक्तीचा वापरचा आरोप जो वारंवार होतोय, मला प्रामाणिक पद्धतीने वाटतं की हा जनतेचा अपमान आहे। शेवटी जनता शून्य आहे, जनतेला माहिती आहे की आपल्या स्वतःसाठी बरं वाईट काय असतं आणि आपला हक्काचा नगराध्यक्ष निवडत असताना जनता कुठल्याही आमिषाला बळी पडत नाही। म्हणून कुठलाही अशा पद्धतीचा अपमान जनतेचा कोणीही करू नये असंही ह्या निमित्ताने मी सांगेन आणि परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो। येत्या 1 मे रोजी आम्ही या ठिकाणी कंटेनर थिएटर सुरू करण्याची घोषणा पूर्ण करणार आहोत। सावंतवाडीकरांसह चित्रपट बघण्याची संधी आम्हाला मिळणार आहे असेही त्यांनी सांगितले। संजू परब यांचा विजय म्हणजे मी माझा मोठा भाऊ खासदार नितेश राणे यांना दिलेले नवीन वर्षाचे गिफ्ट आहे आणि ते त्यांना नक्कीच आवडेल। श्री परब प्रामाणिक राहून नेहमीच राणे कुटुंबियांची साथ दिली। ही गौडदौड आता पुढे जिल्हा बँक, तिन्ही आमदार आणि पुढचा खासदार हा भारतीय जनता पक्षाचा जनतेला विकासाचंच मॉडेल ह्या पुढे चालतं, एक लक्षात घ्या। म्हणून ह्या निमित्ताने तरी आमच्या प्रतिस्पर्धी विरोधकांनी थोडं जरा ह्याच्यावर लक्ष ठेवावं की ह्याच्या पुढे आरोप प्रत्यारोप करण्याच्या अगोदर राणे साहेबांवर ह्या सिंधुदुर्गाची जनता अफाट प्रेम करते। त्याला राणे साहेबांनी त्यांच्यावर प्रेम केलेलं आहे। म्हणून तुम्ही अशा आमच्या नेत्याचं आरोप त्यांच्यावर जे खालचे पातीचे आरोप करतात हे जनतेला आवडत नाही। हे वारंवार जनता तुम्हाला सांगते, तुम्हाला कळत नसेल तर शेवटी तुमचा असा हीच दिवस आम्ही जो शब्द आपल्याला दिलेला होता, जे प्रश्न सावंतवाडीच्या शहरामध्ये मी अनुभवलेले होते, वर्षानुवर्ष जे प्रलंबित होते, मनोरंजनाची साधनं इथे कुठल्याही प्रकारची नव्हती। म्हणून 1 मे 2020 साली आपला हक्काचा सिनेमा आता सावंतवाडीकरांना निश्चित पद्धतीने भेटेल। हा जो आजचा विजय आहे तो सन्मान्य राणे साहेब, सन्मान्य रवी चव्हाण साहेब, भारतीय जनता पक्षाचे आमचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रमोद जटारजी, सन्मान्य राजेश देवीजी, सन्मान्य अतुल कायसेकरजी, महेश सारंग आणि आमचे सुधन बांदिवडेकर, त्याचबरोबर आमच्या भारतीय जनता पक्षाचा तळागाळातला आणि शेवटचा प्रत्येक कार्यकर्ता ज्यांनी स्वप्न पाहिलं होतं की ह्या नगरपंचायतमध्ये भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष एक दिवस आम्ही बसवणार, तो आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे आज हे शक्य झालेलं आहे। संजू परब यांनी जी सन्मान्य राणे साहेब आणि सन्मान्य निलेश राणे साहेबांवर जी काही निष्ठा वर्षानुवर्ष दाखवली, त्याच निष्ठेचं फळ आज त्यांना मिळालेलं आहे। निलेश राणेंना, माझ्या मोठ्या भावाला मी ह्या निमित्ताने नवीन वर्षाचं एक गिफ्ट दिलेलं आहे। मला विश्वास निश्चित पद्धतीने आवडेल। या पुढची गौरदौड, आज जो काय हा निकाल आपल्या तळ कोकणामध्ये लागलेला आहे, एका बाजूला महाविकास आघाडीचा मंत्रिमंडळाचा विस्तार होतो आहे आणि दुसऱ्या बाजूला तळ कोकणामध्ये भारतीय जनता पक्षाला जनतेने स्वीकारलेला आहे, मोठ्या मताधिक्याने आमच्या हक्काचा नगराध्यक्ष निवडून दिलेला आहे। हा एक संदेश महाराष्ट्राच्या जनतेने तळ कोकणाच्या माध्यमातून या सरकारकडे देण्याचा प्रयत्न केला आहे की तुम्ही जे हे फसवून सरकार बनवलेलं आहे त्याला आम्ही स्वीकारलेलं नाही आहे आणि हा तळ कोकणाचा निकाल
याच्या पुढे महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये आम्ही निश्चित पद्धतीने भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून पोहोचू असा हा संदेश या निमित्ताने दिलेला आहे. आणि आजचा हा विजय हा माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांचा माझ्या सहकाऱ्यांचा विजय आहे. यासाठी मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. या विजयाच्या निमित्ताने जे काय आरोप प्रत्यारोप झाले ते निवडणुकीच्या पुढचेच होते. या पुढेचा प्रवास आम्ही सगळ्यांना घेऊन चालू, एकत्र घेऊन चालू. या शहराचा अनुभव, या शहराबद्दलचा अनुभव दीपक केसरकरजींना पण आहे. मी जसं सांगितलं होतं त्यांचाही अनुभवाचा फायदा आम्ही ही नगरपंचायत चालवताना निश्चित पद्धतीने घेऊ. कुठलाही जो काही धनशक्तीचा वापराचा आरोप जो वारंवार होतोय, मला प्रामाणिक पद्धतीने वाटतं की हा जनतेचा अपमान आहे. शेवटी जनता शून्य आहे. जनतेला माहिती आहे की आपल्या स्वतःसाठी बरं वाईट काय असतं. आणि आपला हक्काचा नगराध्यक्ष निवडत असताना जनता कुठल्याही आमिषाला बळी पडत नाही. म्हणून कुठलाही अशा पद्धतीचा अपमान जनतेचा कोणीही करू नये असंही ह्या निमित्ताने अधिक राणेसाहेब, पुन्हा आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय पाटील साहेब, चव्हाण साहेब या सगळ्यांनी सावंतवाडीच्या जनतेचं या ठिकाणी आभार मानलेले आहेत. सुरुवातीलाच एक ऐतिहासिक आपण विजय मिळवून दिला आणि भारतीय जनता पक्षावर जी निष्ठा आपण या ठिकाणी ठेवून विश्वास जो ठेवलेला आहे, कार्यकर्त्यांनी जी निष्ठा दाखवून चांगलं काम केलेलं आहे त्याबद्दल जाहीर आभार मानलेले आहेत. आत्ता जसं आमदार नितेश राणे यांनी सांगितलं त्या पद्धतीप्रमाणे जे जे शब्द भारतीय जनता पक्षाच्या वतीने आपल्या सगळ्यांना दिलेले आहेत, माझी निश्चित खात्री आहे की ही निवडणूक राणेसाहेब आणि आदरणीय चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली लढवली गेली. यामध्ये सगळ्यांनी, कार्यकर्त्यांनी, इथले नगरसेवक, इथले पदाधिकारी, अगदी तळागाळातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली. आजूबाजूचे सुद्धा कार्यकर्ते या ठिकाणी आले, प्रामाणिकपणे काम केलं आणि एकजुटीने जसं बांधायचा रिझल्ट एक या निवडणुकीने दाखवला. आणि या डिसेंबर महिना हा भारतीय जनता पक्षाच्या वतीने खूप महत्त्वाचा आहे. 8 डिसेंबरला आपण बांद्याला आघाडीला आपण आपल्या बाजूने चपराक लगावलं. दुसरं तुम्ही त्या ठिकाणी दिलं आघाडीला चांगला अमरड जिल्हा परिषद, लॉरेन्स मान्यकर, इकडे अक्रम खान, आणि जे आपण म्हटलं होतं की तिसरा आपण या ठिकाणी अमर अकबर अँथोनी, हा संजूचा विजय या ठिकाणी भारतीय जनता मनापासून धन्यवाद देताना भारतीय जनता पक्षाची आता सुरुवात दीपक भाईंची आमची योजना होती चांदा ते बांधा. आता आमची योजना बांधा ते चांदा आणि तसा प्रवास आम्ही केलेला आहे. माझी निश्चित खात्री आहे की जे आरोप प्रत्यारोप आता जसं नितेशजींनी सांगितलं त्याला ते संपलेले आहे. जे खोटे आरोप, जी बदनामी, जी काय काय करत होते, माझं दीपक भाईंना पण विनंती आहे की निवडणूक संपली, आता सगळे विषय संपले. त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून ही नगरपालिका खूप चांगल्या पद्धतीने लोकांच्या अपेक्षा आहेत. जे पण राणेसाहेबांनी परत सांगितले 1 नंबर वार्ड, 4 नंबर वार्ड, 6 नंबर वार्ड, 8 नंबर वार्ड, जो ग्रामीण भाग आहे जिथं लोक वाट बघतायत विकासाची, तो चांगल्या पद्धतीने सगळ्यांनी मिळून विकास करूया. मी आज राणेसाहेबांना पण आपण विनंती करू की तुमचा जो खासदार फंड आहे, इथल्या सावंतवाडीच्या जनतेने खूप मोठा विश्वास आपल्याला टाकलेला आहे. जरी राज्यात सत्ता नसली तर केंद्रात सत्ता आहे. आमचे जे परिस्थितीचे आमदार असतील, आमचे जे खासदार असतील आणि विशेष करून राणेसाहेब यांना विनंती करू की पहिल्यांदाच ह्या नवीन वर्षाची भेट जशी लोकांनी आपल्याला दिली तो पहिला एक आकडा घेत या ठिकाणी सांगावा. आणि मला खात्री आहे की राणेसाहेब निश्चितपणे त्यांचा जो या सावंतवाडीला जिल्ह्यावर विश्वास आहे आणि लवकरच गांधी चौकात आपण या ठिकाणी विजयी मेळावा तिन्ही आपल्या जे आता बांदा, आंबरड आणि सावंतवाडी या तिघांचे गांधी चौकात या ठिकाणी घेऊ अशा प्रकारचं आश्वासन करून पुन्हा एकदा सावंतवाडीकरांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांनी निवडणुकीच्या काळात कोणाशी कटुता आली तर कटुताला आपण एक चांगल्या भावनेने उद्या या निवडणुकीचा जो रिझल्ट लागला तो चांगल्या मनाने स्वीकारला पाहिजे. आणि पुढे लोकांना आपण ग्वाही देऊ की तुम्ही जी 23 वर्ष तिथं संधी दिलीत आणि आमची 2 वर्ष जी आता आहे ती 2 वर्षातलं काम निश्चितपणे या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने खूप चांगलं काम या ठिकाणी होईल. पुन्हा एकदा पत्रकार मित्रांना पण धन्यवाद, इथल्या प्रशासनाला पण धन्यवाद, इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो. कारण ही निवडणूक खूप शांतता पद्धतीने या ठिकाणी झाली, कुठेही गालबोट या ठिकाणी निवडणुकीला लागलं नाही आणि म्हणून मी मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी त्यामुळे हे यश ते सहज मिळू शकेल असे मतही त्यांनी व्यक्त करत श्री परब यांचे अभिनंदन केले.
ते पुढे म्हणाले, राज्यात महाविकास आघाडीचा विस्तार होत असताना तळ कोकणातील जनतेने भाजपला स्वीकारले आहे. महाविकास आघाडीची सत्ता म्हणजे चोरून केलेले मंत्रिमंडळाची स्थापना आहे. मात्र येथील जनतेला भाजपाची विकास कामे माहीत आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा त्यांनी या ठिकाणी निवडणुकांमध्ये भाजपला चांगली सुदन बांदिवडेकर, राजन तेली, नवनिर्वाचित नगराध्यक्ष संजू परब, सभापती मानसी धुरी, माजी सभापती पंकज पेडणेकर, सुधीर आडिवरेकर, परिमल नाईक, दिलीप भालेकर, दीपाली भालेकर, समृद्धी विरनोडकर, सुधीर आडिवरेकर, संदीप नेमेळकर, प्रमोद गावडे, प्रमोद सावंत, आनंद नेवगी, मनोज नाईक, मोहिनी मडगावकर, चित्रा भिसे, परिणिता वर्तक आदी उपस्थित होते. यासाठी मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. या विजयाच्या निमित्ताने जे काय आरोप प्रत्यारोप झाले ते निवडणुकीच्या पुढचेच होते. या पुढेचा प्रवास आम्ही सगळ्यांना घेऊन चालू, एकत्र घेऊन चालू. या शहराचा अनुभव, या शहराबद्दलचा अनुभव दीपक केसरकरजींना पण आहे. मी जसं सांगितलं होतं त्यांचाही अनुभवाचा फायदा आम्ही ही नगरपंचायत चालवताना निश्चित पद्धतीने करू. कुठलाही जो काही धनशक्तीचा वापराचा आरोप जो वारंवार होतोय, मला प्रामाणिक पद्धतीने वाटतं की हा जनतेचा अपमान आहे. शेवटी जनता शून्य आहे. जनतेला माहिती आहे की आपल्या स्वतःचं बरं वाईट काय असतं आणि आपला हक्काचा नगराध्यक्ष निवडत असताना जनता कुठल्याही आमिषाला बळी पडत नाही. म्हणून कुठलाही अशा पद्धतीचा अपमान जनतेचा कोणीही करू नये असंही ह्या निमित्ताने मी सांगेन आणि परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानेन. धन्यवाद.